संजय राउत यांनी पत्रकार परिषद घेऊन शिंदे गटाला कोर्टाने दिलासा दिलेला नाही असं स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांची शपथ बेकायदेशीर आहे असा दावा संजय राउत यांनी या पत्रकार परिषदेत केलेला आहे. सरन्यायाधीशांनी हस्तक्षेप केल्याची देखील माहिती संजय राउत यांनी दिलेली आहे. यावेळी एक अतिशय महत्त्वाची बातमी, विधानसभा अध्यक्षांनाही कारवाईचे अधिकार नाहीत असंही यावेळेस संजय राउत या पत्रकार परिषदेत म्हणालेले आहेत. आणि यावेळेस शिवसेनेनं राज्यपालांना पत्र लिहिल्याचीही माहिती दिलेली आहे. यावेळेस सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निर्णयात शिंदे गटाला कोर्टाने दिलासा दिलेला नाही असं संजय राउत यांनी म्हटलेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलेली शपथ ही बेकायदेशीर आहे असाही दावा संजय राउत करताय. मराठ्यांची तळपती तलवार म्हणजे 24